हाय गाईज, नमस्कार. मास्टर ऑफ किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे सँडविच. साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सँडविच बनवणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ब्रेड, बेसनचं पीठ, चिरलेला टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च, हळद, लाल तिखट, मीठ, जिऱ्याची पूड आणि धने पावडर. या ठिकाणी हिरवी मिरची पण वापरलं जातं, पण मी नाही वापरणार, ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार. या बेसनच्या पिठात टाकणार आहोत आपण मीठ, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, जिरे आणि धन्याची पावडर. याला आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी बेटर या प्रकारे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो. आता कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो मध्ये टाकून घेतलेले आहे. मी असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. तुम्ही म्हणत असाल की हिरवी मिरची घातलं तर टेस्ट येईल, पण कसं लहान मुलांना हिरवी मिरची चालत नाही, तिखट लागत असते, म्हणून मी नॉर्मल तिखट, आपलं लाल तिखटच वापरलेलं आहे. पातळ पण करायचं नाही आणि जास्ती घट्ट पण नाही. अशा प्रकारे हे पहा, अशा प्रकारे. मी एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनवरती असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला सँडविच चिटकणार नाही. हे अशा प्रकारे पूर्ण पण लावून घेऊ शकता तुम्ही. पूर्ण पॅनवर 1-2 तरी सँडविच होतील आपले. हे ब्रेड आहे, ते आपल्या बेटरमध्ये असं बुडून घ्यायचं आहे. हे असं बुडून घ्यायचं आहे पूर्ण ब्रेड. हे असं आणि हळूवारपणे पॅनवरती टाकून घ्यायचं आहे आपल्या. असं प्रकारे टाकून घ्यायचं आहे. कसं झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना भूक वगैरे लागलं तर झटपट करून देऊ शकता आपण. मला जसं जमेल तसं मी करत आहे. मी काय तेवढी VIP करत नाही आहे व्हिडिओ, प्रयत्न करीत आहे. साधं सिंपल. हे असं परतून घ्यायचं आहे. पहा किती छान सँडविच तयार आहे आपला. कलर गोल्डन ब्राउनिश हुजोकना फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पहा, किती छान असं सुवास तर खूप छान येत आहे.
असे एकदम छान फ्राय होत आहे हे सँडविच. कसं घरातलं विदाऊट मसाला, साध्या सिंपल पद्धतीने घरातले वस्तू वापरून केलेला कधीही चांगला सँडविच. बाहेर पण मिळत असतो, पण घरची टेस्ट असते. हे पहा, आपला सँडविच तयार आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे पहा, सँडविच तयार आहे. कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्यू.